कोकणातले युवक पहिली मुंबई वताले हो. आनी कामां तुका दिसता आतां परत कोकणातले युवक कोकणान येवपाक लागतले? म्हाका दिसता कोकणाकडे पर्यटन म्हणून त्यांनी येऊ नये किंवा ते जे आत्ता जे चल्ला की बाबा हा मस्त वॉटरफॉल हा कोकणात ह्या असा, सो ह्या रिअलायझेशन असता का म्हणे रिअलायझेशन शुड बी कोकणातली लाईफस्टाईल म्हाका जमतली काय तर मी परत येऊ काय, नाहीतर परत मुंबई सारखे थंयसर घरा बांधून तीच जर AC आणि तीच जर लाईफस्टाईल हय घेऊन येत तर इट विल बॅडली इम्पॅक्ट अवर लायव्हलीहूड. म्हणजे तशा पद्धतीचो इम्पॅक्ट होऊ नये. म्हणजे एखादो जर मुंबईचो माणूस कोकणात येता तर त्यांनी हयली लाईफस्टाईल शिकाक होई, ती अडॉप्ट करूक होई. नाहीतर आमच्या भुरग्यांवरती असो परिणाम जातलो की हा इलो मुंबईसून आणि बंगलो बांधल्यान चल आम्ही आता गाडी हाडूया, बंगलो बांधूया, AC घालूया आणि तसा गेला तर मग कोकणाची मुंबई जाऊ वेळ लागायचो नाही. इट विल फास्टली. म्हणजे कोकणात बंगला कन्सेप्ट आता इलेली आहे. ऍक्च्युअली कोकण नॉट बंगला, डुप्लेक्स बंगला आपल्या बजेटमध्ये बजेटमध्ये बंगला, हायवे टच, मोपा एअरपोर्टापासून